व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची झटपट भाजी। तर इथे मी दुधी भोपळा घेतलेला आहे। तर हा मोठा आहे, तर हा आपण फक्त अर्धा वापरणार आहे, कारण एवढा मोठा भोपळा आपल्याला भाजीसाठी नको आहे। मग अर्धा कापून घ्या, अर्ध्याची तुम्ही नंतर भाजी बनवू शकता। तर इथे मी घेतलेला आहे एक मोठा कांदा बारीक चिरलेला, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्यात, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, भाजलेल्या शेंगदाण्याचा 1 वाटी कूट। हे पहा व्ह्यूअर्स, आता ही जी दुधी भोपळ्याची भाजी आपण बनवणार आहे ना, ती अगदी 10 मिनिटात तयार होते, जर तुमची पूर्वतयारी झाली असेल तर। आता आपण ना इथे कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतले। आता आपण अर्धा चमचा मोहरी ॲड करूया, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर आपल्याला ॲड करायचा आहे कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा आणि लसूण। लसूण आपण नंतर ॲड करणार आहे, जेव्हा आपला कांदा परतून होईल, नाहीतर लसूण आधी टाकला तर करपून जातो। हे पहा, इथे मी दुधी भोपळा चिरून घेतलाय। हा दुधी भोपळा कवळा असल्यामुळे मी याची साल पण काढलेली नाहीये, साली सकट घेतलेला आहे, फक्त स्वच्छ धुवून चिरून घेतलाय। आता हा छान असा कांदा आपण ना लालसर करून घेऊया। हे पहा, कांदा छान असा फ्राय झाला आपला। तर आपण इथे टाकूया ठेचून घेतलेला लसूण, आता आपण ह्याच्यामध्ये भोपळा ॲड करायचा आहे आणि 2 मिनिटं भोपळा आपण परतून घ्यायचा आहे। हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण ना मसाले ॲड करणार आहे भोपळ्यामध्ये। इथे मी घेतले 2 चमचे मिरची पावडर, ही तिखट मिरची आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता। पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, गरम मसाला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, ही कलरसाठी आपण टाकतो। गरम मसाल्याच्या ऐवजी जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरगुती मसाला किंवा मग गोडा मसाला, कुठलाही मसाला ह्याच्यात ॲड करू शकता। आपला मसाला देखील छान परतलाय। हे पहा, आता मसाला परतलाय। आपण ह्याच्यामध्ये 1 पेला पाणी ॲड करायचं आहे। याच्यामध्ये छान मिक्स करायचं आहे। भोपळ्याला पण पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी ॲड करू नका। इथे आपण टाकतो भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, आहे 3 मोठे चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट। आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया आणि चवीनुसार मीठ। हे पहा, आता मीठ पण ॲड केलेलं आहे, शेंगदाण्याचं कूटही ॲड केलेलं आहे। तर आता आपण ही भाजी कुकरला शिटी लावून हाय फ्लेमवर ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे छान असा भोपळा शिजेल। तुम्ही 1 शिट्टी केली तरीही भोपळा छान शिजतो, पण इथे मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे, म्हणजे छान असं मऊसूत शिजेल भोपळा। ते इथे मी आता कुकरचं आता हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या करूया। हे पहा व्ह्यूअर्स, अगदी 3 मिनिटातच आपल्या हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या झाल्यात। आता मी ही कुकरची वाफ गेलेली आहे। आता आपण कुकरचं झाकण खोलून बघूया। हे पहा, आपली छान अशी दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे आणि भोपळा पण अगदी छान शिजलाय। मी तुम्हाला दाखवते। हे पहा, अगदी मऊसूत शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही। हे पहा, साल नाही काढली ना तरी चालते, कारण कुकरमध्ये ना खूप छान असा भोपळा शिजतो। हे पहा, तर आपल्या भोपळ्याची भाजी तयारी, मी तुम्हाला सर्व करून दाखवते। हे पहा व्ह्यूअर्स, भोपळ्याची भाजी इथे मी पातेल्यात काढून घेतली आहे। आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते। जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जो रस्सा आहे हा कमी हवा असेल तर तुम्ही 1 पेल्याच्या ऐवजी, जो मी 1 पेला पाणी घातलं होतं, ह्याचं अर्ध पाणी पण टाकू शकता, म्हणजे भोपळ्यातही भरपूर पाणी असतं
पण मी ही भाजी भातासोबत पण खाणार आहे, तर मी ह्याच्यात थोडासा रस्सा ठेवलेला आहे. हे पहा व्ह्यूअर्स, आपले अगदी 10 मिनिटात तयार होणारी दुधी भोपळ्याची भाजी तयार आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी टेस्टी, यम्मी यम्मी. तर ही दुधी भोपळ्याची भाजी तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.